तर नमस्कार मित्रांनो, क्वालिटी कोकण या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये मी दीपेश गोटल तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो। तर मित्रांनो, माझा आवाज जरा बसला आहे, तर तुम्हाला म्हणजे पुढे व्हिडिओ बघायला म्हणजे ह्याच व्हिडिओमध्ये इंट्रोडक्शन कुठल्या व्हिडिओचं करतो ते पहिले सांगतो। ते गौरी वाजतात ना, त्या दिवसाच्या रात्रीचं म्हणजे नाचायला गेलेलो मॅनर डान्स शक्तितुऱ्याचा जसं नाचतात ना तेच त्यालाच बोलतात। तर त्याचीच व्हिडिओ इंट्रोडक्शन बनवलेलं, पण आता परत नवीन बनवतोय कारण का ते डिलीट मारत झालं। बरोबर व्हॉइस पण नव्हता आणि दिसत पण बरोबर नव्हतं केलेलं ते व्हिडिओ इंट्रोडक्शनची, तर त्याच्यामुळे ते डिलीट मारलं। आणि आज मला बनवायचं आहे कारण का व्हिडिओ तुम्हाला दाखवायचे असते इंट्रोडक्शन तर द्यावेच लागणार ना, तर त्याच्यामुळे जरा टाईम झाला व्हिडिओ आणि नेटवर्क पण नाही गावी, तर त्याच्यामुळे आता व्हिडिओ लेट येतील, तर घ्या समजून जरा। आणि पावसाळा असल्यामुळे कसं नेटवर्क फुल म्हणजे एवढं ही नसतं, त्याच्यामुळे जरा प्रॉब्लेम होतो। आणि व्हिडिओ आहे ना ती जरा भरपूर मोठ्या व्हिडिओ केलेल्या, पण एवढ्या व्हिडिओ पण दाखवू शकत नाही मोठ्या। आता गावाकडून नेटवर्क पण नाही तेवढा फास्ट आणि व्हिडिओ दाखवू शकत नाही तेवढ्या मोठ्या, तर त्याच्यामुळे मी भरपूर मोठ्या व्हिडिओ केलेल्या आहेत नाचायच्या, तर त्या अर्ध्या कट करून टाकल्या। मन नाही देत कट करण्यात काय, कारण का हे कसे क्षण असतात आठवणीतले, गेले ते दिवस राहिल्या त्या आठवणी, तर त्या आठवणी साठवून ठेवण्याचा प्रयत्न करत असतो मी नेहमी व्हिडिओद्वारे गावाकडच्या। पण त्या काही कारणास्तव डिलीट मारावे लागतात, तर त्या थोड्या डिलीट मारल्या। मधले भाग तुम्हाला दाखवलेत, थोडे जास्त नाही दाखवले कारण का व्हिडिओ पण मोठी होते, एवढे एडिटिंग करायला पण प्रॉब्लेम जातो की सर्व ऐकावं लागतं व्हिडिओ एडिटिंग करताना, कोण काय कुठे काय बोलला आहे। आणि एडिटिंग करताना मग डिलीट मारून टाकतो मी। ठेवायच्या असतात अशा आठवणी, पण ते डिलीट मारावे लागतात। बॅकअपला पण मी ठेवत नाही गुगलच्या, एकदम मोठे व्हिडिओ असला की सोडून देतो, डायरेक्ट डिलीट मारून टाकतो। मग एडिटिंग करतो, मला जेवढं पाहिजे तेवढं घेतो व्हिडिओमध्ये काढून आणि बाकी डिलीट मारून टाकतो। तर व्हिडिओ बघा तुम्ही गणपतीच्या म्हणजे गौरी ओसल्या त्या दिवसाची, ही कशी वाटली ते आवर्जून कळवा आणि लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा। लास्टला मी बोलणार नाही। आणि जे नवीन असेल आमच्या चॅनल त्यांनी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल। आणि मी आज आलो आहे गुरांशी, तर चला आता व्हिडिओ बघा तुम्ही।
ऐकतरा टेलिफोन वाली गबाय मला लावायचा आहे यमुनात मध्ये बाय मला लावायचा आहे यमुनात मध्ये बाय ऐकतरा टेलिफोन वाली गबाय ऐकतरा टेलिफोन वाली गबाय मला लावायचा आहे मला लावायचा आहे मला लावायचा
या इकडं Thank you.
Yeah.
रे